मूळच्या भारतीय आणि जगभरात प्रसिद्ध पावलेल्या गोष्टींमध्ये योगाचा नंबर सगळ्यात वरचा लागतो. पण जिथं पिकतं तिथं विकत नाहीत या न्यायानं दुर्दैवानं आजही अनेक जण केवळ गैरसमजांमुळे योगासनांपासून दूर राहतात का असं दिसतं. योग म्हणजे ध्यान, योग म्हणजे प्राणायाम, योग म्हणजे काही ठराविक आसनं, अशी असंख्य गैरसमज लोकांच्या मनात आहेत असं दिसतं. पण योग ही जीवनशैली म्हणून जर स्वीकारली तर अनेक आजारांवर रामबाण उपाय ठरू शकतो का, आणि मनशांतीचा अनुभव, एक अनुभूती आपल्याला मिळू शकते का, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आणि याच विषयावर जागतिक योग दिनानिमित्त आज आपण चर्चा करणार आहे. नमस्कार. देहवांच्या या विशेष भागात मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत योग शिक्षक, योग गुरु सुरेश थिटे काका. काका, तुमचं मनापासून स्वागत आहे देहवांमध्ये. नमस्कार. थिटे काकांबद्दल सांगायचं तर गेल्या 15 वर्षांपासून ते सिंहगड रस्ता परिसरातल्या सन सिटी परिसरात क्लासेस घेतात योगासनांचे. आणि त्यांच्याकडे 60हून अधिक विद्यार्थी आज रोज एक 4 बॅचेस त्यांच्या असतात. तर त्या बॅचेसमध्ये मुख्यतः ऑफलाईन हे ते ट्रेनिंग देतात. आणि गेल्या 35 वर्षांपासून थिटे काका स्वतः हे योगासनं करत आहेत. याच्या आधी ते जनता सहकारी बँकेत होते, पण ती नोकरी सांभाळतानाच ते योगासनही करायचे. आणि रिटायरमेंट घेतल्यावर त्यांनी पूर्ण वेळ योगासनांना वाहून घेतलेला आहे. थिटे काकांना देहवनमध्ये बोलवायचं हे मला अनेक दिवसांपासून माझ्या मनात होतं, कारण गेले जवळपास वर्षभर मी स्वतः थिटे काकांकडे योगासनं शिकायला जातो आहे आणि मला त्याचा प्रचंड फायदा जाणवतो आहे. त्यामुळे मला असं झालं की आपल्या सगळ्या देहवनच्या प्रेक्षकांसोबत हे सगळे अनुभव शेअर करायला पाहिजेत. योगासनांबद्दल माहिती अधिकाधिक पोहोचवली पाहिजे आणि त्यासाठी जागतिक योग दिनाचं एक चांगलं निमित्त आम्हाला मिळालं आणि म्हणून मी थिटे काकांना बोलवलेलं आहे. थिटे काका, आपण गप्पांना सुरुवात करूया. हो, येस. खूप साऱ्या गोष्टींबद्दल चर्चा करायची आहे. पहिला प्रश्न म्हणजे थेट आपण योग म्हणजे काय, हाच अनेकांना प्रश्न असतो. तर तुम्ही सांगू शकाल? बरोबर आहे. योग म्हणजे काय, अगदी आपल्या बोलीभाषेत जर सांगायचं झालं तर योग म्हणजे सुखी माणसाचा सदरा. आपण खरं तर ही कन्सेप्ट खूप कमी वापरतो, कारण हल्लीच्या दिवसामध्ये सुखी माणसं हे सांगायला म्हणजे ॲक्सेप्ट करायलाही तयार नसतात. पण जर तुम्ही योगाच्याकडे वळलात, योगाचा अभ्यास करू लागलात, तर तुम्ही जो शर्ट घालता किंवा तुम्ही जो टी शर्ट घालता तो सुखी माणसाचाच असतो. अशा याने योग म्हणजे सुख आहे, एवढं मी आत्ता तरी सांगू शकतो. तसं गेले 2500 वर्षापासून योग आपल्याकडे आहे आणि योगाच्या अनेक शाखा आहेत. काही हठयोग मानतात, काही पतंजली योग मानतात. आणि योगाचा मुख्यतः उद्देश काय आहे तर आत्मप्राप्तीकडे, किंवा या विश्वामध्ये जी चैतन्य शक्ती आहे ती माझ्यामध्ये पण भरून राहिलेली आहे आणि त्या दोघांचं आपल्याला एकत्रीकरण करायचं आहे, मिलन घडवून आणायचं आहे, किंवा बिंदूला सिंधूपर्यंत जायचं आहे, अशी ही योगाची एक प्रक्रिया आहे. आणि योगाची व्याख्या करताना तर आमचे पतंजली मुनी म्हणतात की योग चित्त वृत्ती निरोध, म्हणजे योग हा चित्ताच्या वृत्तींचा निरोध करण्यासाठी किंवा त्याला पायबंद घालण्यासाठी किंवा त्यामध्ये अनेक गोष्टींची सुधारणा करण्यासाठी असा हा योग आहे. आता चित्त म्हणजे काय? चित्त म्हणजे आपले आता 5 ज्ञानेंद्रिय असतात, 5 इंद्रिय, आपले कर्मेंद्रिय आहेत, आणि आणखी एक इंद्रिय आपल्याला आहे पण ते आपल्याला दिसत नाही, ते म्हणजे चित्त. आता चित्तामध्ये काय काय आहे तर मन, बुद्धी आणि अहंकार. मन काय करतं तर सतत विचार करत असतं. बुद्धी काय करते तर जे काही मनाकडून येईल त्यावर काय निर्णय घ्यायचा, म्हणजे निर्णय क्षमता ही बुद्धीकडे असते. आणि अहम काय असतो, अहंकार काय असतो तर मी सगळ्यांपेक्षा कसा वेगळा आहे ही दाखवण्याची एक वृत्ती असते.
त्यामुळे पतंजली मुनी काय म्हणतात की तुमच्या ही जी काय सगळ्या वृत्ती ज्या आहेत, हे जे काय तुमच्या मनामध्ये जे अनेक विचार मंथनं चाललेली आहेत, ती विचार मंथनं तुम्ही कंट्रोलमध्ये कशी आणायची, त्यांना थोडासा पायबंद कसा घालायचा. आपण त्यांना पूर्णपणे स्टॉप करू शकत नाही, पण त्यांना पायबंद कसा आणायचा आणि जास्तीत जास्त चांगल्या विचारांची निर्मिती कशी करायची, हे मुळात योगाचं उद्दिष्ट आहे. बरं, तुम्ही जे सुरुवातीला म्हणलात की सुखी माणसाचा सदरा म्हणजे योग, तर मला असं वाटतं की ते तुमच्याकडे बघूनही पडतं. कारण तुम्हाला मी जेव्हा जेव्हा अगदी, बघतो, अगदी. तुमच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं आणि एक शांतता ही असते तुमच्या चेहऱ्यावर. तर मला असं वाटतं की ती अनुभूती तुम्हाला मिळतीये. अगदी अगदी तुम्ही बोलता त्याच्यावर हे जाणवते की योग म्हणजे नुसतं प्राणायाम किंवा नुसती आसनं नाहीत, तर निश्चितच अष्टांग नाही. योगामध्ये नेमकं काय काय घटक येतात याबद्दल थोडं. आता पतंजली मुनींनी आपल्याकडे जी दर्शनं आहेत आपल्या संस्कृतीमध्ये, तर सांख्य दर्शन आहे, त्यानंतर जिज्ञासा दर्शन आहे, त्याप्रमाणे योग दर्शन आहे. तर त्या योग दर्शनाचा आधार घेऊन पतंजली मुनींनी 195 सूत्र असलेलं पातंजल योगसूत्र असं एक पुस्तक तयार केलं, असं एक ग्रंथ तयार केला अतिशय सूत्रबद्ध रीतीने. आणि सूत्रांची रचना अशी केली आहे की त्यात आशय खूपच भरपूर सामावलेला आहे, पण शब्दसंख्या मात्र कमी आहे. आणि अशा पतंजली मुनींनी जो हे सुरू केला, म्हणजे जो ग्रंथ लिहिला, त्यांनी तुम्हाला जर तुम्ही जिथून आलेला आहात तिथपर्यंत जाण्याचा मार्ग जर तुम्हाला पाहिजे असेल, तर तुम्ही या 8 पायऱ्या जर तुम्ही व्यवस्थितरित्या पार केल्यात तर तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकाल. आता त्या 8 पायऱ्या काय काय आहेत, तर पहिल्यांदी यम आहे, नियम आहे, त्यानंतर आसन आहे, प्राणायाम आहे, त्यानंतर प्रत्याहार आहे, धारणा आहे, समाधी आहे, ध्यान आहे आणि समाधी आहे. अशा 8 पायऱ्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. आत्ताच्या काळामध्ये काय होतं की यमनियम हे पूर्णपणे बाजूला पडतात. हो, फक्त आसन आणि प्राणायाम, फार फार तर ध्यान याच्यावरतीच लक्ष केंद्रित केलं जातं. खरं तर यमनियम हे फार महत्त्वाचे आहेत. यमामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही समाजामध्ये जेव्हा वावरत असता त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने तुमचं वर्तन आवश्यक आहे ते यमामध्ये सांगितलेलं असतं. मग त्याच्यामध्ये त्यांनी सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह वगैरे अशा 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत. नियमामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्ही स्वतःला कंट्रोल करण्यासाठी तुमच्यामध्ये काय अतिशय आवश्यक गुण पाहिजे आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी शौच, संतोष, त्यानंतर तप, ईश्वर प्रणिधान अशा प्रकारे त्यांनी 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि या गोष्टींच्या वर तुम्ही मात केल्यानंतर मग तुम्ही आसनांकडे वळायचं आहे, प्राणायामाकडे वळायचं आहे आणि मग हळूहळू तुम्ही पुढे जायचं आहे. अच्छा. तर ही जी मी यमनियम सांगितले आत्ता, तर एक पूर्वतयारी या साध्या बोलीभाषेत थोडंसं लोकांना, आपल्या प्रेक्षकांना थोडंसं अजून समजावं म्हणून नेमकी पूर्वतयारी काय आवश्यक आहे योगासनं समजा सुरू करायची म्हणली तर? आता हे यमनियम तर वाचले पाहिजेत, हो, लगेच आपल्या जीवनामध्ये ते आपल्याला ॲप्लाय करता येतील अशातला भाग नाही. पण ते लक्षात ठेवून कुठल्याही व्यवहारामध्ये ते आपल्याला कसे उपयोगात आणता येतील हे निश्चितपणे बघितलं पाहिजे. आणि आसनांना सुरुवात त्याच्या अगोदर करू नये असं एक माझं मत आहे. बरं. अच्छा, म्हणजे थोडक्यात मुद्दा काय आहे की आज तरुणाईचा थोडासा विचार केला की आमच्या जनरेशनचाही, तर व्यसनाधीनतेकडे वळलेली आहे तरुणाई किंवा थोडं बाहेरचं खाणं खूप वाढलेलं आहे. तर मग या गोष्टी कंट्रोल करून मग योगासनांना सुरुवात करावी का योगासनांना सुरुवात केल्यावर तो संयम येतो आणि या गोष्टी कंट्रोलमध्ये येतात? हां, खरं तर काय माहिती आहे का की दोन्ही एकमेकांवरती अवलंबून आहे. बरं. खरं तर अगोदर कंट्रोल करणं आवश्यक आहे हं. की बाहेरचं खाणं म्हणा किंवा जंक फूड ज्याला म्हणता येईल, की हो. ज्यामुळे आपल्या शरीरामधली जी काही इम्युनिटी पॉवर आहे हं. ही अतिशय अधोगतीला अशी जाते. हं. पण तुम्ही जर योगासनाला जर
येत असाल आणि त्यात सातत्य ठेवत असाल तर निश्चितपणे तुमच्यामध्ये फरक पडतो आणि तुम्ही हळूहळू तुमच्यामध्ये असलेली जी बाहेर खाण्याची प्रवृत्ती म्हणा किंवा अन्य गोष्टी आपण आता व्यसनांचा उल्लेख केला तर त्या निश्चितपणे कमी होतात असा म्हणजे माझा तरी अनुभव आहे. बरं. आता योगासनं सुरू करायला पाहिजेत हे अनेकांना जाणवतं किंवा पटतं किंवा आपला पॉडकास्ट बघूनही अनेकांना ते पटेल. तर मग सुरू करायचं म्हटलं तर ऑफलाईन क्लास चांगला का ऑनलाईनचेही आज अनेक पर्याय आहेत किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पण असंख्य आहेत. क्लास तरी कशाला लावायचा आहे, बरोबर आहे. व्हिडिओ बघूनच शिकू असं अनेकांना वाटतं. तर काय सांगाल? अगदी बरोबर आहे. कसं आहे की योगा ही ऑनलाईन शिकण्याची गोष्टच नाही खरं तर. बरं. कारण आसनं शिकताना किंवा प्राणायाम करताना सुद्धा आसनांमध्ये तुमचं पोश्चर एक्झॅक्ट कसं पाहिजे आणि कसं तुम्ही करता आहात ते तुमच्या स्क्रीनवर नाही दिसत आणि स्क्रीनवर बघून तुम्ही त्या पद्धतीने केलं तर चुकण्याची किंवा तुम्हाला काहीतरी हानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे ऑनलाईन शक्यतो करू नये असं माझं मत आहे. आता जेव्हा तुम्ही योगासनाला सुरुवात करता ते पहिल्यांदा तरी ऑनलाईन करू नये. एक 6 महिने एकदा तुम्ही काय काय करायचं असतं आणि कशा पद्धतीने आपण योगासनं म्हणा किंवा प्राणायाम आपण क्लासमध्ये करतो तसंच आपले जे काही योग शिक्षक असतात ते कशा पद्धतीने आपल्याला श्वासांची माहिती देतात, केव्हा श्वास घ्यायचा केव्हा श्वास सोडायचा या संदर्भातली माहिती घेतल्यानंतर मग ऑनलाईन करायला काही हरकत नाही आहे. बरं. बरं. तुमच्याकडे जे योगासनं शिकायला येतात त्यांच्या येण्यामागची नेमकी भूमिका काय असते? म्हणजे त्यांना काही ठराविक समस्या असतात, काही व्याधी असतात म्हणून येणाऱ्यांचं प्रमाण आहे का असं काही नाही? खरं तर योगासनं ही चांगल्या माणसांनी केली पाहिजेत. पण गोष्ट अशी असते की काहीतरी व्हायला लागतं आणि मग आपण आता योगासनं केली पाहिजेत मग त्यांनी नक्की बरं वाटेल किंवा मग आता अनेक डॉक्टर सजेस्ट करतात की आता तुम्ही योगासनं तरी करा, तुमच्या शरीराची थोडीफार हालचाल होणं फार आवश्यक आहे आणि मग लोक किंवा साधक माझ्याकडे येतात. बरं. बरं. म्हणजे मला असं आठवतं की तुम्ही एकदा मला सांगितलेलं की मणक्यांचे विकार हे गेल्या काही वर्षात अनेकांना जडतायत. भयंकर वाढलेले आहेत. तर मग अशा समस्या घेऊन येणाऱ्यांचं प्रमाण आहे म्हणजे पाठदुखी असेल, खूप जास्त मानदुखी प्रमाण असेल. आहे. बरं. विशेषतः करोनानंतरचा जो भाग आहे वर्क फ्रॉम होम या विषयामध्ये त्यामुळे तर खूपच पाठीच्या कण्याच्या समस्या वाढलेल्या आहेत. एकदा बसल्यानंतर आपण एकदा त्या लॅपटॉपवर एकदा आपण बसलो की आपल्या शरीराचं आपल्या आवश्यक गोष्टींचं पाणी प्यायचं उठण्याचं भानच राहत नाही आणि त्यामुळे पाठीच्या कण्याचे विकार अतिशय बळावलेले आहेत सध्या तरी. बरं. बरं. अजून एक अनेकांना भेडसावणारी समस्या झोपेची असते की शांत झोप लागत नाही, सतत जाग येते किंवा मनात सतत विचार असतात. बरोबर. तर याच्यावरही आराम मिळू शकतो योगासनामुळे? अगदी भरपूर आसनं पण आहेत. प्राणायामाचा खूप चांगला उपयोग त्याच्यावरती होतो आणि तुम्ही जर झोपण्याच्या अगोदर ओंकार ऐकलात तर त्याचाही खूप चांगला परिणाम होतो. त्यानंतर आपलं भ्रामरी प्राणायाम हा अतिशय उच्च दर्जाचा असा प्राणायाम आहे आणि तो तुम्ही झोपण्याच्या अगोदर जर केलात तर तुम्हाला शांत झोप लागते. अर्थात काय आहे की मनामधले विचार, मनामधल्या असलेल्या समस्या याच्यावर तुम्ही कुठल्या पद्धतीने बघता आहात त्याच्यावर खूप काही अवलंबून असतं. अच्छा. म्हणजे या ज्या उत्तम आरोग्यासाठी ज्या क्रिया उत्तम असणं आवश्यक आहे, मग त्यात झोप आली, पचन आलं, बरोबर आहे, किंवा रक्ताभिसरण आलं, तर होय, या होय. सगळ्या गोष्टी योगामुळे काय म्हणू आपण, अगदी ते अगदी सुरळीत होऊ शकतात जर सुरळीत त्या होऊ बिघडल्या शकतात असतील तर. निश्चितपणे. फक्त मार्गदर्शन मात्र चांगलं मिळालं पाहिजे. हे आता त्यातला भाग मुद्दा आहेच. तोच येतो की आज योगासनांचे क्लासही खूप झालेत आणि हल्ली तर म्हणजे जिम प्लस योगा असं एक कॉम्बिनेशन असतं. ही बरोबर. चांगलीच गोष्ट आहे, पण आपण ज्यांच्याकडनं योग शिकतो आहे तर ते प्रशिक्षित आहेत का, अनुभवी आहेत का पुरेसे, हे ओळखण्याच्या काही तुम्ही लिटमस टेस्ट सांगाल का? अवघड प्रश्न आहे. कसं आहे माहिती आहे का, आता एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर एखादा साधक माझ्यापुढे योगासनही करत असला किंवा प्राणायाम करत असला
तर त्याच्या चेहऱ्याच्या, त्याच्या बॉडी लँग्वेजवरूनच मला लक्षात येतं की याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि हा व्यवस्थित करत नाही आहे. म्हणजे आता प्राणायामाच्या बाबतीत तर फार सजग राहावं लागतं. याचं कारण असं आहे की तुम्ही जर चुकीचा प्राणायाम केला तर त्यापासून हानी पण आहे आणि व्यवस्थित जर प्राणायाम केला, चांगल्या पद्धतीने केला, तर त्यापासून तुम्हाला भरपूर सुख पण मिळणार आहे, फायदे पण मिळणार आहेत. हा मुद्दा मला वाटतं अतिशय महत्त्वाचा आहे. कारण असा एक गैरसमज आहे की योग किंवा आयुर्वेद, तर या गोष्टींनी अपाय काहीच होत नाही. म्हणजे औषधं घेताना आयुर्वेदिक औषध आहेत म्हटलं त्यांनी काही अपाय होणारच नाही आहे किंवा योगाबद्दलही. तर हे चुकीचे समज आहेत. म्हणजे ते योग्य प्रकारे केलं पाहिजे. केलं पाहिजे, योग्य प्रकारेच केलं पाहिजे. आयुर्वेदाचं काही मी बोलत नाही आत्ता. बरोबर. पण योगामध्ये तरी तुम्ही निश्चितपणे पहिल्यांदी मार्गदर्शन हे घेतलंच पाहिजे. कारण प्रत्येकाची शरीर प्रकृती ही अतिशय वेगवेगळी असते. प्रत्येकाला वेगवेगळ्या व्याधींनी ग्रासलेलं असतं आणि त्या व्याधीनुसार आसनं करून घ्यावी लागतात. त्यामुळे असं अजिबात नाही आहे की तुम्ही चुकीचं केलं तरीसुद्धा काही त्याचा बॅड इफेक्ट होणार नाही, अशातला अजिबात भाग नाही आहे. थोडंसं परत आपण व्याधींचा, आजारांचा विचार केला तर एक थोडं 50शी नंतर अनेकांना गुडघेदुखी सुरू होते आणि नी रिप्लेसमेंट सर्जरी, म्हणजे मला असं वाटतं की हार्ट डिसीज आणि नी रिप्लेसमेंट सर्जरी या दोन्ही खूप वाढलेल्या आहेत. अनेकांना खाली मांडी घालून बसता येत नाही, थोडंसं अगदी 40च्या लोकांनाही हल्ली बसता येत नाही. तर काय कारण आहेत यामागे आणि त्याच्यावर आराम मिळतो का योगासनांमधनं? ह्याच्यावरचं कारण खरं तर आपली बदललेली लाईफस्टाईल. आपल्याला आता घरामध्ये सगळ्या इतक्या सुख वस्तू आलेल्या आहेत की आपण खाली बसायचं टाळतोच. बरोबर. काय पूर्वी कसं होतं की पाटा वरवंटा होता, तर मिक्सर आला, त्यानंतर खाली बसून स्वयंपाक करण्याची एक पूर्वीची हे होती. त्यामुळे गुडघ्याची जी काही आतमधली रचना आहे त्याला व्यवस्थित इंधन मिळायचं किंवा त्याच्यामध्ये जे कार्टिलेज जे आहे ते व्यवस्थित काम करायचं. आता म्हणजे गुडघ्याची वाटी एवढी स्टिफ झालेली असते की ते थोडंसं जरी हालचाल केली तरीसुद्धा त्या कार्टिलेजमध्ये काहीतरी हे निर्माण होतं आणि ती फाटून जाते अक्षरशः. आणि मग त्यावेळेला काहीच इलाज नसतो आणि मग गुडघ्याची आपल्याला ऑपरेशन्स करायला लागतात. पण एकदा आपल्या एक्सरेमध्ये बघितलं की काय झालेलं आहे, त्याच्यावरून आपण गुडघ्याच्या वाटीचा काही जे व्यायाम आहेत ते करू शकतो. काही योगासनं पण त्याच्यावरती आपण सजेस्ट करू शकतो. बरं. हे तुमच्याकडे जे विद्यार्थी येतात तर अशी काही तुम्हाला उदाहरणं आठवत आहेत की बाबा जेव्हा ते जॉईन झाले तेव्हा पाठदुखी किंवा गुडघेदुखी अशी त्यांना खूप बळावलेली आणि नियमित योगासनं केल्यामुळे त्याच्यावर त्यांना आराम मिळाला आणि आता ते व्यवस्थित हालचाली करू शकतात? अगदी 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 आहेतच. म्हणजे आमचं दुसऱ्या मजल्यावर आहे, वरती चढता पण येत नव्हतं. असे गृहस्थ होते, साधारण 55चे गृहस्थ होते ते. तर त्यांना डॉक्टरने सांगितलं होतं की आता तुम्हाला काहीही करता येणार नाही, बरं, म्हणजे ऑपरेशनच करा. ऑपरेशनच करा, दुसरा काही पर्याय नाही. पण मी आणि माझा एक मित्र आहे, त्यांनी मिळून, म्हणजे तो फिजिओथेरपी करून घेतो, तो आणि मी मिळून त्यांच्यावर जरा 4-5 महिने काम केलं आणि नंतर त्यांना आता ते म्हणजे मागच्या वर्षी तर ते आळंदीपासून इथे पायी वारीसोबत आलेले होते. वा. एवढी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली होती. आणि नंतर जेव्हा एक्सरे काढला त्यावेळेला बऱ्यापैकी त्या याच्यामध्ये सुधारणा झालेली होती. बरं. अरे वा. खूपच चांगला असा हा एक खरंच आहे अनुभव होता. हो. थोडं हल्ली असं झालं आहे 40-45 नंतर बी पी किंवा डायबिटीस नसलेला माणूस मिळवून दाखवा आणि 1,000 रुपये मिळवा, म्हणजे इतकं बी पी डायबिटीस हे कॉमन आज झालेलं आहे. तर एकतर बी पी डायबिटीस होऊ नये याच्यासाठी पण योगासनांकडे वळावं का, आणि दुसरं जर ते असेल तर ते कंट्रोलमध्ये येऊ शकतं का योगामुळे? कसं आहे, आता थोडंसं वेगळे विचार करूया आपण. पहिल्यांदा बी पीचा विचार करूया. अर्थात दोन्ही जे आजार आहेत ते सायकोसोमॅटिक असंच गृहीत धरलं जातं. कारण स्ट्रेस आणि त्याच्यामुळे होणारे आजार हाच खरं तर त्यामध्ये भाग आहे.
आता बी पी खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने जर तुम्ही योगासनं आणि प्राणायामाचा अभ्यास केलात तर बी पीसुद्धा निश्चितपणे कंट्रोलमध्ये येतं. म्हणजे जास्ती एम जीची गोळी तुम्ही कमी एम जीपर्यंत आणू शकता. 2 वेळा जी दिवसभरात घ्यायची ती एकदा एका वेळात भरून एका वेळात तुम्ही घेऊनसुद्धा चालू शकतं. अशा पद्धतीची सुद्धा आपल्या योगामध्ये थेरपी निश्चितपणे आहे. आता अगदीच जर वरवर सांगायचं झालं तर अनुलोम विलोम जर प्राणायाम तुम्ही जर केलात तरीसुद्धा, आणि हे सगळे शास्त्रीय बेसवर आहेत. म्हणजे आपल्या बेंगलोरला जी स्वामी विवेकानंदांची या नावाने जी इन्स्टिट्यूट आहे तिथे अनेक प्रयोग केले जातात आणि त्या आधाराने तुम्ही जर अनुलोम विलोम जर रोज 15 मिनटं जर केलं तर तुमच्या बी पीमध्ये निश्चितपणे फरक पडू शकतो. अर्थात त्याचबरोबर तुमची लाईफस्टाईलही तशी पाहिजे, तुमचा आहारही तसा पाहिजे आणि रेग्युलर व्यायाम पण करायला पाहिजे. बरं, आता आपण डायबिटीसचाही विचार करूया की हो, येस येस. हा मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा आहे की हे ताणामुळे जडणारे विकार ताणामुळे आता एक्झॅक्ट ताण म्हणजे तरी काय, तर एखाद्या गोष्टी म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या मला नको आहेत आणि ज्या माझ्याकडे नाही आहेत त्या मला पाहिजे आहेत. या झगड्यामध्ये किंवा याच्यामध्ये हा ताण उत्पन्न होतो. ऑफिसेसमध्ये काय होतं की आपली स्वतःची काही कदाचित चूक नसतानासुद्धा बॉसची बोलणी खावी लागतात. आता असंच एक आपण ऑफिस गृहीत धरूया की समजा तुम्ही घरून छान बायकोला टाटा करून आलेले आहात आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर तुम्ही काल रात्री बराच वेळ बसून एखादं काम पूर्ण केलं असेल, साहेबांच्या पुढे तुम्ही ते नेऊन ठेवलं असेल, साहेब कुठून तरी त्याच्या वेगळ्या मूडमध्ये असेल, साहेब ते न बघता तुम्हाला झापतो. अशा वेळेला एक्झॅक्ट काय होतं की म्हणजे शेवटी तुम्हाला पळा किंवा फेस करा, ही जी म्हणजे फाईट आणि फ्लाईट हा जो त्याच्यामध्ये भाग येतो. तर त्यावेळेला काय होतं, तुम्ही त्या बॉसला बोलू तर काहीच शकत नाही आणि पळूनही जाऊ शकत नाही. तुम्ही आपले येऊन तुमच्या खुर्चीवर बसता. अशा वेळेला तो पिऊन म्हणतो तुम्हाला पाणी पाहिजे का वगैरे, तर तुम्ही त्याच्यावर आणखीनच खेक असता आणि तुम्ही काय सांगता तर माझ्या डोक्यावर पाणी होतं. अशा पद्धतीचं जेव्हा तुमच्या मनाची स्थिती होते त्यावेळेला एक्झॅक्ट काय होतं, तर जे ॲड्रेनल जे असतं ती तुम्ही जेव्हा फाईट आणि फ्लाईट या मोडमध्ये येता त्यावेळेला ती तयार होतात की तुमच्या संपूर्ण शरीराला त्या दृष्टीने तयार करण्यासाठी. पण जेव्हा तुम्ही तो राग गिळून टाकता आणि काहीच त्याचं युटिलायझेशन काही होत नाही, निचरा होत नाही आणि मग जर निचरा नाही झाला तर तो सगळा भाग तुमच्या रक्तामध्ये मिसळतो आणि मग तिथून पुढे खरी सायकोसोमॅटिक रोगांना सुरुवात होते. बरं, आणि डायबेटीस तर हा सायकोसोमॅटिक असाच आजार आहे. पण डायबेटीसवर सुद्धा खूप चांगली योगासनं आहेत. आणि समजा तुम्ही जर गोमुखासन जर केलं किंवा अर्ध मच्छिंद्रासन जर केलं किंवा पवनमुक्तासन जर केलं तर तुमच्या इन्शुलिन निर्मितीवर खूप चांगला त्याचा परिणाम होतो. डायबिटीस संदर्भातही एक उदाहरण तुम्ही आपल्या एपिसोडच्या हो, डायबिटीसचं तर एक माझ्याकडे अतिशय म्हणजे 78 वर्ष वयाचे गृहस्थ माझ्याकडे यायला लागले. म्हणजे मी त्यांना खाली भेटायला आलो तेव्हाच म्हटलं की कसे काय आता माझ्याकडे येणार आणि काय करणार आहेत काय. म्हणजे मलाही थोडासा असा प्रश्नच पडलेला होता की यांना आपण, कारण एवढ्या वयाचा माणूस आत्तापर्यंत माझ्याकडे आलेला नव्हता आणि अगदी जाडजूड आणि एकदम उंच असा मनुष्य माझ्याकडे आला आणि तो म्हटला मला योगा शिकायचा आहे. बरं म्हटलं काही हरकत नाही. मग दुसऱ्या दिवशीपासून यायला लागले. मग त्यांना मी आमचा फॉर्म असतो त्या फॉर्ममध्ये आम्ही भरून घेतो की तुम्हाला काय होतं आहे बाबा किंवा काय तुमच्या व्याधी आहेत. तर त्या व्याधींमध्ये त्यांनी मला डायबेटीस सांगितलं. डायबेटीस किती आहे तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला मला इन्शुलिन घ्यायला लागतं. अशा पद्धतीची त्यांची हे होती. मग मला त्या दृष्टीने काम करण्याची एक बुद्धी प्राप्त झाली म्हणा किंवा मग म्हटलं आपण यांना आता एक टेस्ट म्हणून आपण त्यांच्यावरती मी जास्ती लक्ष केंद्रित केलं. म्हणजे क्लासच्या व्यतिरिक्तसुद्धा मी त्यांना काही व्यायाम आणि काही आसनं आणि काही प्राणायाम
असं जेव्हा त्यांना मी सांगितलं आणि त्यांनी ते व्यवस्थित केले, त्यावेळेला त्यांची एकतर पहिल्यांदी एकदाच इन्शुलिन घ्यावं लागायचं. अर्थात हा विषय आमचा जवळपास वर्षभर चाललेला होता आणि 1 वर्षानंतर मात्र त्यांना फक्त एक गोळी घ्यावी लागत होती, की फक्त ते म्हणले की मी आता सकाळी एक नाश्ता झाल्यानंतर नाश्त्याच्या अगोदर एक गोळी घेतो आणि मग मी माझं सगळं, आणि अतिशय हेल्दी मनुष्य होता, फक्त डायबेटीसनी त्यांना त्रस्त केलेलं होतं. खूप चांगलं म्हणजे अचिव्हमेंट म्हणा, खरंय, अतिशय चांगली. हेवी डायबिटीस होता तर त्याच्यापासून एकदमच एका गोळीवरती आलेला होता तो मनुष्य. अर्थात त्यासाठी स्पेशल लक्ष देणं हे खूप आवश्यक असतं. जनरल बॅचमध्ये हे नाही शक्य होत. बरोबर बरोबर. वयाचा वारंवार उल्लेख होतोय तर मला इथे सगळ्यांना सांगायला आवडेल की काका स्वतः 70चे आहेत आणि मी गेले वर्षभर क्लासला जातोय, पण एकदाही आत्तापर्यंत काका आजारी आहेत म्हणून उद्या क्लास होणार नाही असा निरोप एकदाही आलेला नाही आहे. तर मला तेच तुम्हाला रहस्य विचारायचं आहे की तुम्ही एकतर ह्याच्या आधी आजारी कधी पडलेलात, आजारी पडता का, आणि काय त्याच्यामागचं रहस्य आहे? नाही, खरं तर एवढ्यात मला आठवतच नाही आहे मी आजारी पडलेलो. पण आपण जर एकदा काम सुरू केलं ना, आणि आपण दुसऱ्यासाठी जेव्हा काम सुरू करतो आणि दुसऱ्यासाठी एखादी गोष्ट सुरू करायला लागल्यानंतर आपल्याला त्यापासून मिळणारं एक जे समाधान असतं ना, तेच आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे नुसतं काही गोळ्या घ्यायच्या आणि काही त्यापासून आजारापासून मुक्ती मिळवायची वगैरे असं न करता, माझ्याकडे येणारी जी साधक मंडळी आहेत त्यांच्याकडूनच मला एवढी ऊर्जा प्राप्त होते की मी आजारी पडूच शकत नाही. म्हणजे मला वाटतं आत्ता तुम्ही काश्मीर वैष्णोदेवी पण केलं, तर म्हणजे उतार वयात, म्हणजे उतार वय असं म्हणणे चुकीचंच आहे, तुम्ही यंगच आहात, पण म्हणजे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा आयुष्य भरभरून जगणं आहे, क्वालिटी लाईफ जे म्हणतो आपण, की अनेकदा काय होतं की 60पर्यंत नोकरी व्यवसायातच आपण पूर्णपणे बुडून जातो आणि त्याच्यानंतर क्वालिटी लाईफ जगायचं जरी म्हणलं, फिरायचं म्हणलं तरी किंवा ट्रिपा करायचं म्हणलं तरी दुखणीच एवढी असतात की त्यांनी ते शक्य होत नाही. तर मला वाटतं की योगासनं किंवा योग ही जीवनशैली स्वीकारल्यामुळे पण हा एक खूप चांगला. अगदी बरोबर आहे. माझे सगळे शर्ट सुखी माणसाचे आहेत. थोडा आपण आता प्राणायाम आणि ध्यान यांचाही विचार करूया की प्राणायाम आणि ध्यान याचं महत्त्व काय आहे योगासनांमध्ये आणि ते कसं त्याची सुरुवात करावी. आता प्राणायामाला सुद्धा सुरुवात करताना खरं तर डायरेक्ट करू नये. पहिल्यांदा श्वासावरती लक्ष द्यावं. आपण पूर्ण श्वास घेतो आहे का, श्वास व्यवस्थित सुटला जातो आहे का, किंवा आपण पोटापासून आपल्या कंठापर्यंत श्वास घेतो आहे का आपण छातीमध्येच श्वास फक्त भरतो आहोत. हा पहिल्यांदा थोडंसं आपलं आपण टेस्टिंग, किंवा मग जिथे आपण अभ्यासाला जात असू तिथे टेस्टिंग करणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच जणांचं असं होतं की श्वास घेताना पोट आतमध्ये येतं, श्वास सोडताना पोट बाहेर जातं. नेमकी उलटी क्रिया, म्हणजे नैसर्गिक क्रियेपेक्षा विरुद्ध अशी क्रिया बऱ्याच वेळेला होते. तर अशा वेळेला श्वास कसा घ्यायचा हेही शिकवावं लागतं. जो आपल्याला परमेश्वराने अगदी मुक्त हस्ते दिलेला आहे आणि त्याच्यावर सगळं आपलं जीवन अवलंबून आहे, त्या श्वासाला कसं घ्यायचं आणि आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या फुफ्फुसामध्ये त्याचा कशा पद्धतीने उपयोग करून घ्यायचा हे सुद्धा शिकवावं लागतं. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला ॲबडॉमिनल ब्रीदिंग म्हणा, किंवा छातीने श्वास कसा घ्यायचा, किंवा पूर्ण श्वास घेताना आपले खांदे कसे वरती झाले पाहिजेत हे शिकवावं लागतं. त्यानंतर दोन्ही नाकपुड्यांनी श्वास घेतानासुद्धा आपण काटकसर करतो. श्वास घेताना थोडा श्वास घेतो, थोडा श्वास सोडतो. त्यामुळे अगोदर थोडीशी श्वसनाची तयारी करून घेणं आवश्यक असतं प्राणायाम करतानासुद्धा. आणि मग प्राणायाम म्हणजे तरी काय शेवटी, की तुमच्यामध्ये ज्या काही जैविक क्रिया चालू असतात त्या जैविक क्रिया चालण्यासाठी जी आपल्याला प्राणशक्ती लागते ती प्राणशक्ती आपल्याला प्राणायामातून मिळते. आपण नाकावाटे जो श्वास घेतो तो फक्त ऑक्सिजन किंवा बाकीचे वायू घेत नाही, तर आपल्या जीवनाला जगण्यासाठी जो आवश्यक भाग आहे, पंचप्राण जे आहेत ते आपण घेत असतो आणि
त्या पंचप्राणाच्या द्वारे आपल्या शरीरातल्या सगळ्या क्रिया चालू असतात. प्राणायाम म्हणजे काय, तर प्राण म्हणजे जीवनी शक्ती, जी काही माझ्या शरीरामध्ये क्रिया करण्यासाठी आवश्यक आहे ती. आणि आयाम म्हणजे काय, तर ती जीवनी शक्ती मिळवणं किंवा थोडासा त्याचा विस्तार करणं, जास्तीत जास्त मिळवणं, थोडक्यात थोडासा त्याच्यामध्ये जास्ती मिळवणं असा थोडासा त्याच्यामध्ये प्राणायामामध्ये भाग आहे. आणि आता प्राणायामामध्ये अनेक प्रकार आहेत. प्राणायामातले जास्ती महत्त्वाचे म्हणजे कपालभाती आहे, भस्त्रिका आहे, अनुलोम विलोम प्राणायाम आहे, त्यानंतर शीतली आहे, शीतकारी प्राणायाम आहे. असे प्राणायामातले अनेक प्रकार आहेत की जे त्या व्याधीसाठी म्हणा किंवा तुम्हाला जर सुखी आणि समृद्ध आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगायचं असेल तर प्राणायामाशिवाय तुम्ही जगू शकत नाही, अशी प्राणायामाची एक छान व्याख्या आहे. वा, म्हणजे एक मन शांत करण्याचं एक मोठं त्यात सामर्थ्य प्राणायामामध्ये आणि योगामध्येही अर्थातच निश्चितच. थोडासा स्त्रियांच्या आरोग्याचा आपण विचार केलात तर स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस हे खूप जास्ती उलथापालथ होत असते, किंवा वेगवेगळ्या जर त्यांच्या टप्पे बघितले, विशेषतः म्हणजे गर्भारपण किंवा रजोनिवृत्ती, तर या काळात योगासनांचा फायदा होतो का? निश्चितपणे होतो. आता साधारण स्त्रियांचे 4 टप्पे असतात. एक तर वयात येतानाचे जे तो भाग असतो, त्यानंतर मग मूल होण्याच्या बाबतीत किंवा गर्भारपण हा जो एक विषय असतो, त्यानंतर मग मुलाचा सांभाळ म्हणा किंवा तो एक भाग असतो, आणि मग रजोनिवृत्ती ज्याला म्हणता येईल तो एक भाग असतो. या प्रत्येक स्थितीमध्ये योगासनं अतिशय उपयोगी असतात. अगदी तुम्ही आत्ताची जी स्थिती थोडीशी विचित्र झालेली आहे की पाळीच्या समस्या खूपच वाढलेल्या आहेत. PCOD, PCOS हे अगदी म्हणजे आता जनरल ऐकायला मिळण्यासारखे शब्द आहेत. माझ्याकडे येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांच्या बाबतीतसुद्धा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण तुम्ही जर व्यवस्थित योगासनांकडे लक्ष दिलं, प्राणायामाकडे लक्ष दिलं, तुमची जीवनशैली थोडीशी बदलली तर याच्यावरती निश्चितच खूप चांगला परिणाम होतो आणि तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. जी 2-2, 4-4 महिने पाळी येत नाही ती तुम्हाला व्यवस्थित रेग्युलर यायला लागते आणि खूपच चांगला त्याचा इफेक्ट तुमच्या शरीरावर जाणवतो. अच्छा. आता दुसरा भाग त्याच्यामध्ये असा असतो की लग्न झाल्यानंतर एकतर हल्ली लग्न फार उशिरा होतात, तो भाग आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा आता आम्हाला विचार करायचा आहे मूल होणं, आता मूल होण्यासाठी आम्ही विचार करतो आहे, त्यानंतर मग तो जो भाग असतो तोही हल्ली फार आता म्हणजे पूर्वी त्या भागाला फारसं महत्त्व दिलं जायचंच नाही, किंबहुना तो पूर्णपणे निसर्गाच्या स्वाधीन असायचा. आत्ताच्या अनेक गोष्टींमुळे एकतर वाढलेली वय आणि त्या काळामध्ये होत असलेलं सगळ्यांचंच ज्याला टेन्शन म्हणता येईल, म्हणजे नवऱ्याला पण टेन्शन, बायकोला पण टेन्शन, त्यांचा संयोग होण्याची सुद्धा क्रिया आता फार मंदावत चालली आहे. किंवा स्पर्म काउंट हा विषयसुद्धा आता खूप चर्चेला जायला लागला आहे. त्यामुळे अशा काळात तर खरं तर म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्ही आता आपल्याला मूल पाहिजे हा विचार करता त्याच्या अगोदर तुम्ही एकतर सगळ्या टेस्ट करून घेतल्या पाहिजेत आणि हेल्दी मूल होण्याच्या दृष्टिकोनातून गर्भधारणेच्या पूर्वीसुद्धा तुम्ही योगाभ्यास केलात तर तुम्हाला चांगली संतती प्राप्त होणार आहे. अच्छा. थोडंसं आता आपण गर्भसंस्कारांचा विचार करूया, कारण मला वाटतं की तुम्ही गर्भसंस्काराच्या पण वेगळ्या बॅचेस घेता, तर थोडासा त्यातही अनेकांच्या मनात संभ्रम असतो की ॲलोपॅथी या कुठल्याच गोष्टी मानत नाही आणि दुसरीकडे आयुर्वेद किंवा योग या गोष्टींना महत्त्व देते, तर तुम्ही कसं बघता याकडे? गर्भसंस्कार, माझं तर गर्भसंस्कार असं नाहीच आहे, गर्भयोग संस्कार. कारण योग त्याच्यामध्ये आल्याशिवाय तो संस्कार पूर्ण होत नाही असं माझं म्हणणं आहे.
आता गर्भयोग संस्कारामध्ये जेव्हा जेव्हा माझ्याकडे स्त्रिया येतात, आता हा गर्भयोग संस्कार कसा सुरू झाला तर माझ्या लक्षात असं यायला लागलं की जेव्हा आपल्याला आता मूल व्हायला पाहिजे अशी मंडळी विचार करतात, जेव्हा नवरा बायको विचार करतात, गर्भधारणा होते, त्यानंतरच्या स्थितीमध्ये ती जी मुलगी असते किंवा ती जी बाई असते तिला फारशी आयडिया नसते किंवा अगोदर काही कल्पना घेतलेली नसते. डॉक्टर जे काय सांगतील तेवढ्यावरच ती रिलाय राहत असते. आणि त्याही काळामध्ये जेव्हा मी अनेक आता गर्भोपनिषद म्हणा किंवा आणखी जी काही गर्भसंस्काराची जी काही पुस्तकं आहेत, आपल्या प्राचीन काळीसुद्धा गर्भसंस्कार होता. आपल्याला आता अभिमन्यूचं उदाहरण तर माहितीच आहे. आणि त्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की गर्भावस्थेमध्ये जर त्या बाळाला जर काही चांगले संस्कार दिलेत तर ते बाळ निश्चितपणे निरोगी आणि बुद्धिमान होण्याची जास्ती शक्यता असते. किंवा चांगल्या पद्धतीने जर 7-8 महिने जर त्या बाईनी, त्या गर्भवती स्त्रीनी गर्भयोग संस्कार घेतले तर निश्चितपणे त्याचा परिणाम खूप चांगला होतो. गर्भयोग संस्कार मग यात ठराविक कुठली आसनं असतात, प्राणायाम असतो, नेमकं काय या कोर्समध्ये असतं? आता गर्भयोग संस्कारामध्ये साधारणपणे आपण 3 महिन्यानंतर सुरुवात करतो, कारण पहिले 3 महिने गर्भ स्थिर झालेला नसतो. 3 महिन्यानंतर आपण त्या स्त्रीची स्थिती कशी आहे त्याच्यावरून सुरुवात करतो. 3 महिन्यानंतरचा जो ग्राफ काढलेला असतो किंवा जो सोनोग्राफी जी केलेली असते ती आपण बघतो आणि मग काही प्रॉब्लेम नाही आहे ना वगैरे हे ठरवून मग आपण गर्भसंस्काराला सुरुवात करतो. त्या वेळेला आता साधारणपणे 6 महिन्यापर्यंत रेग्युलर आसनंसुद्धा ती करू शकते. काही आसनं सोडून जर ती अगोदर काही आसनं करत असेल, तिने चान्स घेण्याच्याही अगोदर, तर आपण खूप चांगल्या पद्धतीने तिची तयारी करून घेऊ शकतो. पण आसनं ही थोडीशी कमीच आहेत, पण क्रिया मात्र भरपूर आहेत. आपण काही योगाच्या ज्या क्रिया आहेत त्या त्याच्याकडून करून घेतो. त्यानंतर मग ध्यान आहे, प्राणायाम आहे. प्राणायामामुळे खूप चांगला उपयोग होतो. तुमच्या शेवटच्या कळा येण्याच्या स्थितीमध्ये श्वासाला अतिशय महत्त्व प्राप्त होतं आणि श्वास जर तुमचे व्यवस्थित जर त्यावेळेला काम करायला लागले तर तुम्हाला त्या कळांचा फारसा त्रास होत नाही. म्हणजे थोडक्यात संपूर्ण गर्भारपणात ते शरीर निरोगी राहावं आणि मन शांत राहावं किंवा बरोबर. श्वासावर नियंत्रण येऊन तुम्ही म्हणलात तसं प्रसूती वेदनांच्या बरोबर. वेळेला त्याचा फायदा होऊन. होय. आणि पॉझिटिव्ह थिंकिंग कसं करावं, हल्लीच्या मुलींना खूप काही माहिती नसतं. पूर्वी कसं होतं की घरात सासू असायची, आई असायची. हल्ली आई म्हणते की माझ्या काळात काही असं नव्हतं, सासू पण तसंच म्हणते. त्यामुळे मग त्या मुलीला अनेक गोष्टी सांगाव्या लागतात आणि मग ह्या करू नको, ह्या कर, ह्या आवश्यक आहेत. फक्त डॉक्टर हे फार तर 2 मिनटं किंवा 3 मिनटं तुम्हाला वेळ देत असतात. बरोबर. तेवढ्या ह्याच्यात ते काही फारसं सांगू शकत नाही. आणि मग तिच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. ते सगळे प्रश्न ती मला विचारते आणि मग तिच्या अनेक प्रश्नांना मी त्याची सोडवणूक करतो. थोडं का आता आपण शेवटाकडे आलेलो आहे, तर अनेकांना प्रश्न आपल्या प्रेक्षकांनाही असेल की करायचं आहे, मान्य आहे, पण आम्हाला वेळ नाही आहे योगासनं क्लास लावून करायला. तर तुम्ही सुरुवातीला काही साधे सोपे उपाय सांगाल किंवा तुम्ही लगेच शक्य नसेल तुम्हाला तर काय सूर्यनमस्काराने सुरुवात करा किंवा असे काही तुम्ही उपाय सांगू शकता? हो, निश्चितपणे. अगदी तुम्ही 15-20 मिनटं जरी केलेत तरीसुद्धा खूप चांगले असे व्यायाम आपल्याकडे आहेत. बरं. आता पाठीच्या कणा हा जर महत्त्वाचा भाग मानला आणि तो आहेच आहे आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून, तर थोडंसं पुढे वाकणं, थोडंसं मागे वाकणं, थोडं डाव्या साईडला वाकणं, थोडं उजव्या साईडला वाकणं, त्यानंतर कमरेमधून डाव्या बाजूला झुकणं, उजव्या बाजूला झुकणं, त्यानंतर ताडासनासारखे प्रकार करणं की संपूर्ण शरीर वरच्या दिशेने ताणून घ्यायचं. आणि त्यानंतर जर तुम्ही 6 सूर्यनमस्कार जर घातलेत तर तुमचा दिवस निश्चितपणे चांगला जाईल आणि त्या स्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण नाही पण चांगला फायदा मिळेल.
म्हणजे 6 सूर्यनमस्कारापासून समजा सुरुवात केली आणि बाकी हे सगळे स्ट्रेचिंगचे व्यायाम जर अगोदर केले. बरं, तर हे सूर्यनमस्कार कितीपर्यंत वाढवणं घरच्या घरी करताना अगदी तुम्ही तुम्ही recommend म्हणजे कराल? 21पर्यंत वाढवायला काहीच हरकत नाही आहे. बरं. फक्त ते हळूहळू वाढवायचे आहेत. तुमच्या दिवसभराच्या कामकाजावर त्याचा परिणाम होता कामा नये. बरोबर. आणि तुम्हाला सूर्यनमस्कार किंवा तुम्ही जे काही व्यायाम कराल, जो काही व्यायामाचा भाग कराल, त्याच्यानंतर तुम्हाला थकल्यासारखं किंवा आता काही करू नये, आता थोडं आपण विश्रांती घ्यावी असं अजिबात नाही वाटलं पाहिजे. तुम्हाला ते झाल्यानंतर पूर्णपणे ताजंतवानं फ्रेश आणि पुढच्या कामाला तुम्ही जास्ती चांगल्या पद्धतीने सामोरे गेले पाहिजेत. वा, मला खात्री वाटते की आपला हा पॉडकास्ट बघून आणि योग दिनाचा औचित्य साधूनही अनेक जण जे आत्तापर्यंत योगासनं करत नाही आहेत, योगाकडे वळाले नाही आहेत, तर ते याकडे एका वेगळ्या दृष्टीने आणि विशेषतः सकारात्मक दृष्टीने बघायला लागतील आणि योगासनांचा त्यांच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यात समावेश करतील. काका, तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे आजही क्लास होते काकांचे, तर ते सांभाळून तुम्ही आलात, तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. तुम्हालाही मला सगळ्यांना विचारायचं आहे की हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. थिटे काकांनाही जर काही तुम्हाला थेट प्रश्न असतील तर तेही विचारा, आम्ही काकांशी बोलून त्याचीही उत्तर तुम्हाला नक्की देऊ. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला. जाता जाता एकच रिक्वेस्ट आहे, अजूनही जर तुम्ही देहभान हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. आणि हा योगासनांवरचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर याची लिंक तुमच्या मित्रपरिवारात, नातेवाईकांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या गुरुवारी.